दादा नमस्कार. हाँ दादा, माझा प्रश्न होता. सांग. या चाळीसगाव तालुक्यातून 5,000 धनगर मॅडमांच्या हद्दीत वन चराईसाठी जातात. हळू सांग, प्रेमात सांग, प्रेमाने कुठलंही काम होत. आवाजामध्ये ही नम्रता असली पाहिजे. सांग. आता नवीन नवीन आहे त्याच्यामुळे थोडं. वन चराईसाठी जातात तर मॅडमांनी रीतसर जी पावती असेल ना ती घ्यायला पाहिजे, आणि हॅरेसमेंट न करता 5,000 जे मेंढपाळ त्यांच्या हद्दीत जातात वेगळ्या वेगळ्या वन परिक्षेत्रात, तर त्यांना मदत करावी एवढी विनंती करतो. मॅडम, मागे तुम्हाला मी फोन केला होता. तुम्ही त्या लोकांना काही त्रास देऊ नका. ते गरीब मेंढपाळ लोक आहे, सांभाळून घ्या. काही वेळेस कायद्याचा अर्थ हा आपल्या सोयीनेही काढायचा असतो. खूपच कायद्याच्या कचड्यात जास्त अडकवायचं नाही. ते मेंढपाळ लोकांना त्रास द्यायचा नाही. ते काही फार काही नुकसान आपलं करत नाही. असंही ते वन जंगल जमिनीवर हा मेंढपाळांचाच अधिकार आहे, आणि त्यांचा त्यांना बेनिफिट एन्जॉय करू द्या. ठीक आहे. हॅलो, फॉरेस्ट मधला अजून काही विषय कोणाचा? हॅलो सर. हॅलो. हॅलो. हा सुरेश पाटील बोलतोय, गाव शिंदे. सुरेश भाऊ कुठे दिसत नाही. सुरेश बोला बघा रे, मला नका दाखवू रे तुम्ही. सुरेश बोला दाखवणार रे. हा मागे आहे सर. हा सुरेश भाऊ. हा सर बोला. माझा असा प्रश्न आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटला, छत्रपती शिवाजी महाराज ते संत तुकाराम महाराजापासून झाडावर अनन्य प्रेम झालेलं आहे झाडं जगवण्यासाठी. तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला माझं असं म्हणणं आहे का प्रत्येक गावातून लिंबाचे आणि बाभळीचे आणि अन्य इतर झाडं शेतकऱ्याच्या शेतातून तोडल्या जातात, तर ते खाजगी व्यापारी हे घेऊन जातात, तर त्यांना तुम्ही परवानगी देतात का बिगर परवानगीचं कापल्या जातात ते झाडं? दुसरी गोष्ट ग्रामपंचायत, दुसरा प्रश्न माझा, ग्रामपंचायत हद्दीतले असलेले झाडं ते गल्लीतले असतील किंवा गल्लीच्या रोडच्या कडेला असले तर सदरील जे ज्यांची मालिकीचे घर असतात ते म्हणतात का हे आमचं झाड आहे, ते तोडलं जातं. पण मतदान पॉलिटिक्समुळे ग्रामपंचायतचे सदस्य सरपंच काही बोलत नाही आणि ते झाडं तोडल्या जातात. तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला माझा असा प्रश्न आहे का झाडांचं जर वय झालेलं असेल तर तुम्ही त्याला परवानगी द्या, त्याचा पंचनामा करा, पण कवळे काचे झाडं तुम्ही तोडू नका, तर त्याच्यावर तुम्ही बंदी आणा. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये नैसर्गिक जंगल आणि कृत्रिम जंगल, नैसर्गिक जंगलांची जास्त प्रमाणात माझ्या मताने वाढ झालेली आहे, तर त्यांना वाचवलं तर जास्तच जास्त चांगलं. तर माझी एक कळकळीची विनंती आहे का तुम्ही याच्यावर ह्या प्रश्नाचं मला उत्तर द्या. सर, आपण जे शेतकऱ्यांना परमिशन देतो शेताच्या बांधावरील जरी झाड असलं किंवा तुमच्या कॉलनीत घराशेजारी जरी झाड असलं ते तोडायचं जरी असलं तुम्हाला, तर महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम 1964 आपण कारवाई करत असतो, आणि शेतकऱ्याचा रीतसर अर्ज आपल्याकडे आला त्यानुसार आपण पंचनामा करतो की ते झाड तोडण्याची गरज आहे किंवा कसं, आणि पंचनाम्यानंतरच आपण ते झाड तोडण्याची परवानगी देत असतो. पण बऱ्याचदा काही शेतकरी हे स्वतःच्या मालकीतलं झाड असल्याप्रमाणे ते तोडतात आणि व्यापाराला विकत असतात, आणि अनेकदा सामायिक बांधावरील झाड असल्यामुळे वाद होतात आणि ते आमच्यापर्यंत पोहोचत असतात, आणि त्यानंतर आम्ही त्यावर महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियमानुसार कारवाई करत असतो. मॅडम बघा, ही कारवाई करताना, हॅलो हॅलो सर एक मिनिट, जसं पोलीस डिपार्टमेंट फायर ब्रिगेडला हेल्पलाईन नंबर आहे तसा तुम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटचा 1927 आमचा हेल्पलाईन नंबर आहे. आमचा ज्यावेळेस फोन आला 26 का 62 सर 1926 आमचा ज्यावेळेस फोन आला तो फोन तुम्ही सस्पेंड ठेवा आणि योग्य त्या तोडीवाल्यांवर तुम्ही कार्यवाही करा. ठीक आहे. मॅडम दुसरे विषय होते, प्रादेशिक दरेगाव आणि त्या परिसरातले काही शेतकरी होते. हो सर. तिथं 456 नंबरचा एक सर्वे नंबर आहे, 456 का 457 मधल्या काळात ते माझ्याकडे आले होते. तो साधारणतः वनीकरणाचा 2000 एकराचा पुढचा एकच सर्वे नंबर आहे. तिथं ते भिल्ल समाजाचे लोक, त्यांच्याकडे तशा सनदी आहेत, त्यांना ती जागा ग्रँड झाली होती, ती जमीन ते कसत आहेत, आणि आता फॉरेस्ट लोक म्हणतं की ही जमीन आमची आहे. बघा, त्यांना वन हक्क दावा समितीकडे त्यांचे दावे दाखल करून घ्या. जमीन ते कसत आहेत, वन हक्क समिती दावे दाखल करण्याची तरतूद तुम्ही तपासा. ते लोक म्हातारे लोक माझ्याकडे आले होते आणि त्यांचं प्रकरण त्यांच्या मेरिटने बाजू नये. ते प्रकरण तुम्ही तिकडे घुसू नका. आता ते 30-40-50 वर्षापासून तिथं करतायत आणि तुम्ही आता म्हणतायत की ती जमीन आमची आहे. जर तुम्हाला ती जमीन ताबा घ्यायची असेल तर तुम्ही TLR आणि SLR ती पूर्ण 2000 एकर जमीन मोजा. मी TLRला बोललो होतं, आले आहेत का TLR इथं? देवेंद्र तुम्हाला मी काय सांगितलं त्या विषयावर? माईक द्या देवेंद्रांना. तुम्हाला हे प्रकरण मी समजून सांगितलं होतं ना. सांगा तुम्ही काय केलं. मुडाने साहेब तुम्ही पण होते का? मुलाने
मुलांनी बडगाव आरएफ असेल ॲडिशनल चार्ज होता ॲडिशनल चार्ज सांगा तुम्हाला ते प्रकरण मी गंभीर सांगितलं होतं त्यावेळेस त्यांचे पण इंजिनियर होते जेव्हा तुम्ही मला सांगितलं होतं मेजरमेंट करण्याबाबत सूचना दिल्या होत्या तेव्हा आपण हेच बोललो होतो की 2000 एकरचा गट कस काय मोजायचा त्यावर झालं काय होतं जे संबंधित हरकतदार जे शेतकरी त्यांचा ताबा त्यांचा ताबा या संदर्भातलं आपण बोलणं केलं होतं एक्झिशन ताबा त्यांनी कोणाचा सांगितला ते शेतकऱ्यांनी त्यांचा सांगत होते बरोबर फॉरेस्ट वाले मॅडम सांगत होते तो सर ऍक्च्युली ते प्रकरण चुकीच्या पद्धतीने आपल्या समोर मांडलं जात आहे सर नाही मॅडम ते प्रकरणचं मी मेरिट डिमेरिट सगळे तपासले त्यांच्याकडे जमीन होती आता ती जमीन कदाचित तुमची समजा फॉरेची 456 नंबरचा गट 2000 एकरचा आहे आणि तुम्ही जर म्हणत असाल की तो गट आमचा आहे त्याचा बाजूचा गट पण त्यांचा असेल तुम्ही ते गरीब भिल्ल लोक आहेत ते एवढे 2000 एकरची मोजणी कधी करतील 2000 एकर मोजणीचे पैसे किती लागतील पण 2 लाखाचा सर पण त्या शेतकऱ्यांनी जो त्यांचा उतारा आहे त्या उतारावर त्यांनी शेततळे मेन्शन केलेला आहे कापूस मेन्शन केलेला आहे आपण जर सॅटेलाइट इमेज मागच्या 10 वर्षाच्या जरी पाहिल्या तर तिथे कधीही शेततळे झालेलं नाहीये आणि फॉरेस्टला लागून जो गट आहे तो ऍक्च्युली त्यांच्याकडे सनद आहे का मान्य तुम्हाला सर ते जे उतारा दाखवत आहेत तो जे क्षेत्र त्या ज्या क्षेत्रावर ते उभे राहून म्हणतात की हे क्षेत्र ते आहे तर ते क्षेत्र ते नाही आहे सर त्यांचं हे मला मान्य आहे ते 30-40 वर्षापासून जमिनी त्यांच्याकडे ताब्यात आहे त्यांच्याकडे त्या कसत असल्याचे पुरावे आहेत पीक पेरे आहेत याच्यावर मला बैठक घ्यायची आहे 200-200 लोक आहेत ते भिल्ल लोक एकदम गरीब म्हातारे आले होते मी मागे तुम्हालाही प्रांत सरांना तहसीलदारांनाही फोन केला होता त्या लोकांची जमीन काढायची नाही त्या लोकांना जमीन तिथं कसू द्यायची आहे तिथं काय लागेल त्याची मोजणी आपण करू पण त्यांची तो जर सर्वे नंबर नसेल तर बाजूला त्यांना देऊ त्यांना सध्या तुम्ही त्रास देऊ नका काहीच छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल जुड़े सोलापुर मैनेजमेंट बाय स्पाइस एंड आइस इवेंट्स जयेश दर्बे कलेक्शन कॉटन लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंग साठी जयेश दर्बे कलेक्शन 7 रस्ता मोदी पंखा विहिरी जवळ सोलापूर